माझ्या प्रिय मुलांनो, मला माहीत आहे की काल तुमच्या घरी जे काही घडलं त्यामुळे तुम्ही खूप अस्वस्थ आहेत. जोपर्यंत अशी परिस्थिती आपल्याला शिकवण्यासाठी आहे आणि तोपर्यंत आपण धडा शिकत नाही, एक किंवा दुसऱ्या व्यक्तीबरोबर अशीच परिस्थिती आणि संघर्ष नेहमी उद्भवत राहणार. काही वेळा एक सीमा ठरवणे आणि दूर जाणे हा एकमेवच पर्याय उरतो. प्रत्येकाला आनंदी ठेवणे हे सद्गुरूच्या मर्यादेपलीकडेच आहे, आणि मग तुम्ही असं कसं काय करू शकता? निरोगी संबंध टिकवून ठेवण्यासाठी लोकांना नेहमी आनंद करणं आणि त्यांचे अवतीभोवती फिरणं हे कधीही उत्तर असू शकत नाही. जे जायचं आहे ते सोडून द्या. भरती ओहोटीबरोबर म्हणजे पाण्यासारखं वाहत राहा, पुढे जा आणि जाणून घ्या की संपूर्ण मानवी जीवन हा फक्त एक अनुभव आहे. तुमच्या खऱ्या घरी परत येण्यासाठी हे शिकवण आहे. तर या प्रवासाचा आनंद घ्या, जगा आणि प्रेम करा आणि खूप हसा. नेहमी आनंदी रहा, निरोगी रहा. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत.